नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला आंबोळ्याचे 2 प्रकार दाखवणार आहे. आमच्या कोकणामध्ये आंबोळ्या करताना काही खास पदार्थ टाकले जातात. त्यामुळे आंबोळ्या मऊ होतात, लुसलुशीत होतात आणि खायला चविष्ट पण लागतात. तर ह्या आंबोळ्यामध्ये मी काय-काय घातलं हे तुम्हाला मी नक्कीच या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि त्याचप्रमाणे हा दुसरा प्रकार म्हणजे मी मुगाच्या आंबोळ्यासुद्धा केलेल्या, हिरव्या मुगाचे. आणि मुलांच्या टिफिनसाठी तर मस्त योग्य रेसिपी आहे. च्या आंबोळ्या खास म्हणजे ह्यामध्ये मी उकडा तांदूळ वापरलेला आहे. तर मी आता तुम्हाला प्रमाण दाखवते. तुम्ही वाटीचं माप घ्या किंवा ग्लास असेल तर ग्लासचं माप घ्या. त्याच मापाने आपल्याला घ्यायचं आहे. तर आधी मी 2 वाटी उकडा तांदूळ घेतलेला आहे आणि 2 वाटी मी रेशनचे तांदूळ वापरणार आहे. जर तुमच्याकडे रेशनचे तांदूळ नसतील, जाड तांदूळ असतो तो घ्यायचा आहे. तर 2 वाटी मी रेशनचे तांदूळ घेतले. 1 वाटी मी उडदाची डाळ घेतलेली आहे. पाव वाटी मी चण्याची डाळ घेतली आहे आणि 1 चमचाभर मी मेथीदाणे घेतलेले आहे. हे सगळे व्यवस्थित मिक्स करायचं आणि आपल्याला 3-4 पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर आता हे तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. ह्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर हे जे मी भिजत घालते आहे, तर दुपारी 3च्या दरम्यान मी हे भिजत घातलेलं आहे. तर 5-6 तास चांगले भिजले, की मग आपल्याला रात्री हे वाटून घ्यायचं आहे. तर सकाळच्या नाश्त्यासाठी, टिफिनसाठी तर मस्त अशी ही रेसिपी आहे. आता हे चांगले 6 तास मी भिजवलेले आहेत. चांगले हे तांदूळ आणि भिजलेले आहेत. आता ह्याचं जे पाणी आहे ते टाकायचं नाही. हे पाणीच आपल्याला वाटताना घालायचं आहे. त्यामुळे पीठ चांगलं आंबलं जातं आणि ह्यामध्ये आता मी 1 वाटी पोहे घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर पोहे नसेल, तर तुम्ही शिजवलेला भात घेतला तरी चालेल. शिजवलेल्या भातामुळे सुद्धा आंबोळ्या मऊ होतात. तर हे पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि आपल्याला यामध्ये पाणी घालून 5 मिनिटं साईडला ठेवून द्यायचे. चांगले मऊ झाले, की आपण हे मिक्सरला वाटून घ्यायचे. तर जे पाणी मी साईडला काढून ठेवलेलं आहे, तेच पाणी थोडंसं मी घातलेलं आहे. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला हे जे तांदूळ वगैरे जे भिजत ठेवले होते, ते आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जेवढे मावेल तेवढं मी घेते. यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी मी साईडला काढून ठेवलेलं आहे. तेच पाणी मी वापरणार आहे आणि आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर आता मी वाटून घेतलं आहे बघा. बारीक असं हे वाटून घ्यायचं आहे. आता एक पातेलं घेतलं आहे. त्यामध्ये मी हे जे वाटून घेतलेलं आहे तांदूळाने ते मी ह्या पातेल्यामध्ये काढून घेते. असेच आपल्याला हे सगळं वाटून घ्यायचं आहे. आता पोहे पण चांगले भिजलेले आहेत. तर पोहेसुद्धा आपल्याला वाटून घ्यायचे. तर पोहे थोडे अर्धे घालणार आहे आणि थोडे तांदूळ आणि आहेत ते घालणार आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीमध्ये मी हे सगळं बॅटर करून घेतलेलं आहे. हे बघा. आता हे आपल्याला हाताने फेटून घ्यायचं आहे. तर 1-2 मिनिटं आपल्याला फेटून घ्यायचं आहे हे पीठ. पीठ फेटून घेतलेलं आहे. आता मी एक छोटासा कांदा घेतलेला आहे. त्याला आपल्याला साल काढून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसा कांदा आपल्याला ह्या हे बघा ह्या जो पीठ केलेलं आहे त्यामध्ये आंबोळीच्या पिठामध्ये घालायचं आहे. ह्यामुळे पीठ चांगलं आंबलं जातं. त्याच वेगवेगळ्या पद्धतीमध्ये मी आंबोळीचे पीठ कसं आंबवायचं असतं ते मी वेगवेगळे व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर आहे. ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. तर आज मी तुम्हाला कांदा घालून पीठ आंबवून दाखवलेलं आहे. तर आता सकाळी बघा मस्त असं हे पीठ तुम्हाला मी दाखवलं आहे. आंबलेलं आहे पीठ मस्त. आता हा कांदा साईडला काढायचा आणि हे पीठ आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं. तर मी सकाळी मुलांना टिफिनसाठी म्हणून आंबोळ्या करते. जरा अजून जास्त वेळ पीठ ठेवलं की चांगलं अजून पीठ आंबलं जाईल. पीठ 1-2 मिनिटं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. पीठ आता फेटून घेतलेलं आहे. आता तुम्हाला मी पहिले हिरव्या मुगाच्या आंबोळ्या दाखवते. त्यासाठी मी 1 वाटीभर मोड आलेले हिरवे मूग घेणार आहे. हे बघा. तर त्याला थोडे-थोडे मोड आलेले आहेत आणि खूप छान लागतात आंबोळ्या. तर तुम्ही अशा पद्धतीत पण ह्या आंबोळ्या करून पहा. तर आलं घातलेलं एक छोटासा, मिरची घेतली, तुकडे करून घेतले 2 त्याचे. त्यामध्ये थोडी कोथिंबीर, 2-3 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर हे बघा हे वाटून घेतलं आहे. एका बाउलमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. हे बघा. तर आता हे सगळं मी जी मुगाचं बॅटर केलेलं आहे ते काढून घेते. तर आता हे झालेलं आहे तयार. हे बघा. तुम्ही कधी आंबोळ्या करत असाल ना, तर नक्कीच हिरवे मूग घाला रात्रीचे भिजत. मोड नाही आले तरी चालतील. तर अशा पद्धतीमध्ये जर आंबोळ्या केल्या, तर 2 पद्धतीच्या तुमच्या आंबोळ्या एका टायमाला तयार होतील. हिरवे मूग असल्यामुळे पौष्टिकसुद्धा आहेत. तर आता ह्यामध्ये मी ना 1 वाटी मूग घेतले होते. त्यासाठी मी ना 2 वाटी आंबोळीचं पीठ घेणार आहे. जे केलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. हे बघा. 1 वाटी घेतले. अजून 1 वाटी घेते पूर्ण भरून. तर असे करून मी 2 वाटी मी ही आंबोळीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ चांगलं व्यवस्थित ना मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आणि ह्यामध्ये काही घालायची तुम्हाला गरज नाही. तर असं हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये आता आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे.
तर तुम्ही ह्या पद्धतीमध्ये ह्याचे अप्पेसुद्धा करू शकतात. फक्त पाववाटीभर तुम्ही रवा घालायचा आहे अप्पे करताना. त्यामुळे मस्त असं अप्पे पण तयार होतील छानपैकी. तर आता दोन्ही बॅटर तयार आहे. आता आपण दुसऱ्या बॅटरमध्ये सुद्धा मीठ घालून घेऊया. यामध्ये थोडीशी किंचित हळदसुद्धा घालूया. हे बघा, त्यामुळे कलर छान येईल आंबोळ्यांना. तर आता हे दोन्ही बॅटर तयार करून घेतलेत. आता तुम्हाला मी आंबोळ्या करून दाखवते. तर आंबोळ्यासाठी मी नॉनस्टिकचा तवा वापरला आहे. तुमच्याकडे जर बिडाचा तवा असेल तर बिडाचा तवासुद्धा वापरू शकता. त्यामध्ये सुद्धा आंबोळ्या छान होतात. तर आधी तेल लावून घेतलं आहे. तर पहिली आंबोळी काढताना कधी पण तेल लावायचं, नंतर तव्याला तेल नाही लावायचं, वरून तेल घालायचं आपल्याला. तर आधी मी मुगाची तुम्हाला आंबोळी करून दाखवते. तर बघा, हे बघा मस्त असा कलर आलेला आहे. तर आता तुम्हाला अजून एक मी आंबोळी करून दाखवते. हे बघा, मस्तपैकी असे झालेले आहे. जरासुद्धा तुटणार नाही आणि मस्त असे मऊ लुसलुशीत होतात. तुम्हाला आता दुसरी आंबोळी करून दाखवते मुगाची. तर आता मी तव्याला तेल लावलेलं नाही आहे. तर मी आंबोळीचं पीठ घालून असं मस्त आंबोळी तयार करून घेतली. मिनिटानंतर आपल्याला वरून तेल घालायचं आंबोळीवर आणि नंतर आंबोळी पलटून घ्यायची. आंबोळी करायला जास्त वेळ लागत नाही, लगेच होतात आंबोळ्या. त्या मुगाच्या तुम्हाला मी आंबोळ्या करून दाखवल्या. आता उकड्या तांदळाची आंबोळी नुसती करून दाखवते. तीसुद्धा सेम अशीच करायची. तव्याला मी तेल वगैरे लावलं नाही. पहिली जेव्हा तुम्ही आंबोळी करता तेव्हाच तव्याला तेल लावायचं, नंतर आपल्याला वरून तेल घालायचं आहे. तर आता झालेली एका बाजूने तयार झाली. वरून थोडंसं तेल घालायचं आणि ही आंबोळी आपल्याला बाजूनी परतून घ्यायची आणि मग दुसऱ्या बाजूनी सुद्धा आपल्याला भाजून घ्यायची. घावणे जे असतात ना ते एका बाजूनीच भाजायचे असतात आणि आंबोळ्या दोन्ही बाजूनी. तर आता तयार आहे बघा आंबोळी. तर आता अजून एक तुम्हाला मी आंबोळी करून दाखवते. तेल अजिबात लावायचं नाही आहे. अशा पद्धतीमध्ये आंबोळ्या करून घ्यायचं. वरून तेल घालायचं आणि आंबोळी आपल्याला परतून घ्यायची. तर अशा ह्या झटपट तयार होतात आंबोळ्या. याबरोबर तुम्ही चटणी, काळे वाटाण्याची उसळ, कुठल्याही प्रकारचे उसळीचे प्रकार किंवा बटाट्याची भाजी, चिकन अशाबरोबर तुम्हाला हे आंबोळ्या खायला खूप छान लागतील. तर नक्की मुलांच्या टिफिनसाठी आंबोळ्या ह्या करून पहा. एकदम सुद्धा आंबोळ्या अशा ह्या पद्धतीत मुलांच्या टिफिनमध्ये नक्की द्या. आणि आवडले असेल तर नक्कीच मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला आपण भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.